सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। 8 मार्च हा जागतिक महिला दिन सिंधुदुर्ग जिल्ह्यात ठिकठिकाणी साजरा करण्यात आला। या निमित्त कोकण आणि कोकणचं राजकारण यात असलेलं महिलांचं स्थान याबाबत जिल्ह्यातील महिला व युवतींनी सिंधुदुर्ग लाईव्हशी खास संवाद साधला। जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। भारताच्या पुरुषप्रधान संस्कृतीत महिलांना सक्षम करण्याचं तसेच चूल आणि मूल या संकल्पनेतून बाहेर काढण्याचं काम हे राजमाता जिजाऊ सावित्रीबाई फुलेंपासून ते अगदी सिंधुताई समकाळ यांसारख्या अनेक महिलांनी केलं। आजही महिला भगिनी या कर्तृत्ववान स्त्रियांचा वारसा जपत आहेत। आपलं घर सांभाळत आज अनेक महिला सर्व क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत आहेत। मात्र स्वातंत्र्यानंतरच्या काळात कोकणातून विधानसभा लोकसभेसाठी हाताच्या बोटावर मोजता याव्यात एवढ्याच महिला निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या। त्यांनाही पराभव स्वीकारावा लागला। ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपरिषदा आणि जिल्हा परिषदेचे महिलांसाठीचे आरक्षित मतदारसंघ सोडले तर कोकणात महिलांना हवं तेवढं प्रोत्साहन मिळालं नाही। त्यामुळे कोकणच्या नारी शक्तीला कोकणच्या राजकारणात काय स्थान आहे? कोकणातले राजकीय पक्ष या महिलांचे प्रश्न सोडवण्यात यशस्वी होत आहेत का? याबाबत महिलांबरोबरच देशाच्या भावी आधारस्तंभ असलेल्या युवतींनी जागतिक महिला दिनानिमित्त सिंधुदुर्ग लाईव्हशी खास संवाद साधला आहे। आज खरं बघायला गेलं तर आज महिला दिन आहे। सगळे म्हणतात एक दिवस महिलेला मखरात बसवलं जातं आणि जणू काही तिची मिरवणूक काढली जाते। महिला दिन तेव्हाच खऱ्या अर्थाने साजरा होईल ज्या वेळेला वर्षाचे 365 दिवस महिला दिन असेल। आज कोकणातला विचार करायला गेलं तर ज्या महिला राज्यकर्त्या आहेत त्यांच्या समोर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा त्यांच्या अस्तित्वाचा आहे। कारण त्या स्वतःचं अस्तित्व सिद्ध न करू शकत असल्यामुळे पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत सुद्धा त्यांचं स्थान कुठेतरी गौण असतं किंवा पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत सुद्धा त्यांना घेतलं जात नाही असं माझं तरी मत आहे। जिल्हा परिषद असू दे, ग्रामपंचायत असू दे किंवा अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कुठल्याही घटकात जरी तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी महिला या 50% आहेत म्हणून त्या आहेत। त्या आपलं अस्तित्व किती सिद्ध करतायत। साधी गोष्ट घ्यायची, जर एखाद्या सदस्याला आपली विकास कामं जरी द्यायची असली पक्षाकडे तर ते तिला न विचारता तिच्या नवऱ्याला फोन करून घेतलं जातं। म्हणजे काय की कुठल्याही गोष्टीत तुम्हाला घेतलं जात नाही। फक्त शासनाचं धोरण आहे 50% आरक्षण म्हणून महिला। तर हे चित्र मला वाटतं महिला दिनाच्या निमित्ताने बदलायला हवं। कुठेतरी आज बचत गटाच्या माध्यमातून जरी महिला सक्षम होत असली तरी इतक्या मोठ्या प्रमाणात उडी घेण्याचा विचार महिलेने सुद्धा करणं गरजेचं आहे। आणि त्या महिलेसाठी ज्या वातावरणात ती वाढते, ज्या पक्षात ती काम करते त्या पक्षाने सुद्धा तिचा विचार करणं गरजेचं आहे। दुसऱ्या बाजूने म्हणायला गेलं जर महिला विधेयक ज्या जवळजवळ 2 दशकं केंद्राच्या ह्याच्यात अडकून पडलेलं आहे, फक्त महिला दिनाच्या दिवशी त्या विधेयकावर चर्चा होते ते आलं पाहिजे असं होतं। परंतु माझं असं सर्व महिला राज्यकर्त्यांसाठी प्रश्न आहे, ज्या कोणी महिला राज्यकर्त्या आहेत त्या या संदर्भात का उठाव करत नाही, का तो प्रश्न लावून धरला जात नाही। आणि खऱ्या अर्थाने केंद्रामध्ये जेव्हा महिलांची सत्ता येईल किंवा महिला विधेयक लागू होईल आणि खऱ्या अर्थाने महिला तिथपर्यंत आपल्या अस्तित्वाने पोहोचेल तो खऱ्या अर्थाने आमच्यासाठी महिला दिन असेल असं मला वाटतं। मी अनुजा अमरसिंग सावंत। आज 8 मार्च जागतिक महिला दिन। आजच्या या दिवशी महिलांचा विशेष आनंदाचा दिवस, अभिमानाचा। आणि आजच्या दिवशी महिलांचा सन्मान असतो जेणेकरून त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करतात आणि त्यांना प्रोत्साहन दिलं जातं। आपल्या आजपर्यंतच्या कालावधीत अनेक क्षेत्रामध्ये महिलांची महिलांनी भरारी मारलेली आहे। राजकीय क्षेत्रात म्हणाल इंदिरा गांधी आहेत, डॉक्टर प्रतिभाताई पाटील आहेत, तसंच कला क्षेत्रात म्हटलं तर लता मंगेशकर आहेत। त्याच्यानंतर वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर राणी बंग आहेत। शिक्षण क्षेत्रात सावित्रीबाई फुले आहेत। त्याचप्रमाणे क्रीडा क्षेत्रात PT उषा आहेत। आणि अनेक क्षेत्रामध्ये विज्ञान क्षेत्रातही कल्पना चावला आहेत। अनेक क्षेत्रामध्ये आज स्त्रियांनी भरारी मारलेली आहे। तसंच
मी एक शिक्षिका असून मी शिकवताना अनेक माझे अनुभव मुलांना सांगत असते. शिकवताना अनेक उदाहरणातून मुलांना त्याचा आदर्श कसा घ्यायचा हे त्यांना सांगत असते. मला मुलींना हे मी प्रत्येक वेळी सांगत असते की आपल्या खेड्यातही काय कमी नाही. मला तात्पर्य एवढंच सांगायचं की खेड्यातही गुणवत्ता आहे. त्याचप्रमाणे आपण दूर कशाला जाऊया, आपल्या सिंधुदुर्गातलीच एक आपल्यातलीच रुपाली चव्हाण जी आज मेट्रो पायलट आहे आणि तिच्यासाठी तिने आपल्याच या सिंधुदुर्गाच्या अभियांत्रिकी कॉलेजमधून इंजिनियर झालेली आहे आणि इंजिनियर होऊन तिने मेट्रो पायलटची ही परीक्षा दिलेली आहे आणि ती मेट्रो पायलट बनली. त्याचाही आदर्श मी आमच्या मुलांना घ्यायला सांगते. तसंच आपल्याला 10वी-12वी मुलं बऱ्याच वेळा काय करतात, 10वी-12वी नंतर शिक्षणामध्ये बऱ्याच वेळा गळती दिसते. का तर त्यांना पुढे मार्गदर्शन करणारे कोणीही नसतात आणि 10वी-12वी नंतर अनेक कोर्सेस आहेत. संगणकासारखे MSCIT नंतर अनेक त्याच्यात छोटे छोटे कोर्स असतात आणि आज संगणकाला जॉबही भरपूर आहेत. तर मुली 10वी-12वी नंतर महाविद्यालयीन शिक्षण घेणं त्यांना शक्य नसतं. अशावेळी बऱ्याच वेळी मुली शिकत नाही. काही वेळा त्यांची लग्नही करून दिली जातात आणि त्या सक्षम म्हणजे आपल्या गुणवत्ता असूनही ते सक्षम बनू शकत नाही. तर अशा वेळी आपण त्या मुलींना म्हणजे ह्या कोर्सेस करायच्या किंवा 12वी नंतर अनेक इंजिनिअरचे कोर्स, डिप्लोमा आहे, डिग्री आहे, नर्सिंगसारखे कोर्स आहे, BSc नर्सिंग आहे. त्याच्यामध्ये हमखास नोकऱ्या ज्या मिळू शकतात आणि त्यांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. आणि या ज्या आमच्या भगिनी आहेत ज्या कॉलेजमध्ये शिकणार त्यांनीही शिक्षणाच्या प्रवाहात इतरांनाही सामावून घ्यायचं आहे, आणायचं आहे आणि याची माहिती द्यायची. जर आपण ह्या मुलींना पुढे शिकवलं आणि त्यांना सक्षम केलं तरच आपला समाज पुढे जाऊ शकतो. आज आपल्या सिंधुदुर्गातलं दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर कमलताई परुळेकर आहेत. त्या अशा अंगणवाडी सेविका यांचा लढा देत आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. माझं तर माझ्या विद्यार्थिनींना सांगणं असतं की तुम्हाला कधीही काही अडलं तर मी कायम तुमच्या पाठीशी राहीन, मला मार्गदर्शनही करेन. आणि जर आपण आपल्या समाजामध्ये मुलींना शिकवलं तरच आपण आपला समाजाचा आपला विकास होऊ शकतो आणि मुली सक्षम बनू शकतात. आणि आजच्या या महिला दिनी मी आज या मुलींना किंवा आपल्या सर्वांना या 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या मैत्रिणींना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी एक शिवसेनेची पदाधिकारी आहे आणि मी सांगेन आपल्या कोकणामध्ये स्त्रियांना हे खूप चांगल्या पद्धतीचं स्थान आहे. तसं पाहिलं तर मराठवाडा, विदर्भ ह्या आपण गोष्टी जर आपण कम्पेअर केला तर आपल्या कोकणातली महिला, आपली मुलगी ही अतिशय सुरक्षित आहे. आपल्या ह्या ठिकाणी आपण त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देतो आणि शिक्षण दिल्यानंतर आपण त्यांना पुन्हा नोकरी देखील करण्यास देतो. आपण त्यांची लहान वयामध्ये लग्न वगैरे लावून देणं वगैरे ह्या गोष्टी नसतात. कोकणात तसंच हुंडाबळी, स्त्री भ्रूण हत्या वगैरे हा प्रकार पण नाहीये. त्यामुळे एकंदरीत म्हणशील तर कोकणामध्ये स्त्री ही अतिशय सुरक्षित आहे, महिला ह्या सुरक्षित आहेत आणि मला तर वाटतं आणि हा विकास दर आपला हा असा वाढत जाईल. आमचा शिवसेना जो पक्ष आहे तो नेहमीच महिलांचा आदर करतो, महिलांना सन्मान देतो आणि बरेचसे तुम्हाला मुंबईमधून वगैरे, मातोश्रीमधून वगैरे तुम्हाला UPSC MPSCच्या कार्यशाळा ह्या राबवल्या जातात. तसेच मुलींना वगैरे तुम्हाला काही स्कॉलरशिप दिल्या जातात. कुठे शिक्षणामध्ये अडचणी असतील, नाहीतर तुम्हाला उच्च शिक्षण वगैरे घ्यायचं असेल तर यासाठी देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत होते. अजूनही स्त्रियांकडे म्हणजे असा राजकारणामध्ये पडणं हा तेवढा असा नाही, असं चांगलं समजलं जात नाही. म्हणजे काही वेळा स्त्रिया घाबरतात, नको बाबा आम्हाला राजकारण असं पटकन म्हटलं जातं. पण मी पण त्यांना सांगू शकते मी आज राजकारणात आहे. आज जे 4 शब्द मी काही बोलू शकते, आज जे मी समाजकार्य करू शकते हे पूर्ण राजकारणामुळे शक्य आहे. कारण शिवसेनेमध्ये हे 20% फक्त राजकारण असतं आणि 80% हे समाजकारण असतं. हे आम्हाला आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशाने आम्ही काम करत असतो आणि आमच्या पक्षामध्ये नेहमी महिलांना मान सन्मान मिळत असतो, तसंच पुरुषांना देखील मान सन्मान हा मिळत असतो. त्यामुळे आता ह्या पुढचे जे इलेक्शन येईल
पुढच्या ज्या तुम्ही म्हणताय निवडणुकांमध्ये जे महिलांचे चेहरे वगैरे जास्त याला बघत नाही, पण नक्की ह्याच्यामध्ये प्रगती असेल आणि शिवसेनेच्या नक्की तुम्हाला महिला चांगल्या उभ्या असतील. कारण आम्हाला सदैव आमच्या नीलमताई गोरे यांचं देखील मार्गदर्शन असतात, ते आम्हाला सतत मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करत असतात. बचत गटाच्या माध्यमातून देखील आम्ही रोजगार वगैरे हा राबवत असतो. हे आमच्या टप्प्याटप्प्याने गोष्टी चालू आहेतच आणि ह्याच्यामध्ये आमची दिवसेंदिवस प्रगती होत आहे. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये नक्की शिवसेनेच्या महिला या उंच झेप घेतील याची मला नक्कीच खात्री वाटते. युवक म्हणा, युवती म्हणा, कॉलेज महाविद्यालय थोडा मोबाईलमध्ये वेळ त्या फुकट घालवतात, तर ती गोष्ट थोडी त्यांनी बाजूला करावी. मोबाईल म्हणत नाही मी वापरू नका, पण त्याचे देखील तुम्ही फायदे तोटे समजून घ्यायला पाहिजेत. योग्य कारणासाठी तुम्ही उपयोग करून घेतला पाहिजे. संधी ही एकदाच मिळते, वय हे तुम्हाला एकदाच असतं. 18-19 वर्ष हे थोडं वय इकडे तिकडे तुम्हाला असतं फुकट जाण्याचं. त्याच्यात तुम्ही स्वतःला समजून घेतलं पाहिजे, पालकांचं ऐकायला पाहिजे, तुम्ही शिक्षक वर्गांचं ऐकायला पाहिजे, चांगल्या प्रकारे तुम्ही वाचन केलं पाहिजे. आपल्याकडे कितीतरी अब्दुल कलाम म्हणा वगैरे यासारख्यांनी चांगली पुस्तकं लिहिलेली आहेत, ती नक्की तुम्ही वाचन केली पाहिजे. हा माझा मुला-मुलींना संदेश आहे. आज जागतिक महिला दिन म्हणजेच 8 मार्च हा जागतिक महिला दिन जिल्ह्यात, राज्यात आणि देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. आपण आज आहोत ह्या देशाची युवा पिढी आधारस्तंभ असलेले युवा नारींसोबत. आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना जागतिक महिला दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. तर तुम्हाला पहिला माझा प्रश्न असा आहे की कोकणातल्या राजकारणात महिलांना काय स्थान आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल? कोकणातल्या राजकारणात महिलांना स्थान आहे, पण त्यांना पाहिजे तेवढं नाही आहे. महिला नगरपंचायतीमध्ये आणि सहभागी होतात, पण ते पुढे राजकारणात जाऊ शकत नाही. कोणतीही महिला खासदार किंवा आमदार नाही आहे. म्हणजे महिला फक्त ग्रामपंचायत किंवा जिल्ह्यापर्यंतच मर्यादित आहे. कोकणातली कुठलीही महिला जिल्ह्याच्या बाहेर गेली नाही आहे राजकारणात. आणखीन कोण म्हणजे होतात, पण त्यांचा कारभार त्यांचा नवरा किंवा जो पुरुष मंडळी असतात ते कारभार चालवतात. ॲक्च्युअल ते महिला म्हणून चालवत नाहीत. ते कारभार असो त्यांच्या हातात असला, कुठे पण सांगितलं त्यांच्या हातात कारभार आहे, पण तो कारभार ते स्वतः म्हणून चालवत नाही. एखाद्या पुरुषाची मदत घेऊन ते कारभार चालवतात. अजूनही महिला एकत्र येऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम असे अनेक कार्यक्रम एकत्र येऊन आपली एकता दाखवतात. त्यामुळे राजकारणात देखील महिलांचं स्थान काही क्वचितच आहे, कारण महिला या अजूनही पुरुषप्रधान संस्कृती ही आपल्या देशात चालू आहे. काही भागात काही लोक ही पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये विश्वास ठेवतात. त्यामुळे महिला ही चूल आणि मूल यातच काही महिला अजूनही अडकलेल्या आहेत. तुम्हालाही वाटतं का की समाजकारण करावं, राजकारण करावं आणि महिलांचे प्रश्न सोडवावे, असंही तुम्हालाही वाटतं का? आपल्यासोबत आणखीनही काही युवती आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. जसं आता हाच जी सिच्युएशन आहे तिथे आता सध्या तर टुर्नामेंट वगैरे भरपूर भरवले जातात. बॉईजसाठी सगळ्या बॉईजसाठीच असतात, म्हणजे गर्ल्ससाठी तेवढं प्राधान्य दिलं जात नाही. 1,00,000-1.5 लाखाच्या कोट्यांच्या टुर्नामेंट भरवल्या जातात, मग महिलांसाठी का नाही दिल्या जात? त्या रोजगार निर्मिती करावी. लहान लहान गावांमध्ये महिलांसाठी, खास करून महिलांसाठी रोजगार निर्मिती व्हावी. मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जशी कंपन्या आणि उभारल्या जातात, त्यामधून म्हणजे लोकांना रोजगार प्राप्ती होते. तशी गावांमध्ये पण महिलांना किंवा महिलातल्या घरातल्या मंडळींना रोजगार प्राप्ती हवी. जसं काय म्हणजे काचाचे उद्योग, परत माडापासून आपल्याला विविध प्रकारचे उपयोग होतात, त्यापासून रोजगार निर्मिती व्हावी आणि प्रत्येक महिलेला त्याचा लाभ मिळावा अशी अपेक्षा आहे. आता जिथे विमानतळ झालंय त्या विमानतळाच्या इथे महिलांसाठी 50% तरी आरक्षण तिथे व्हावं, महिला तिथे कार्यरत व्हाव्यात असं आम्हाला तरी वाटतंय. आता जी मुलं 15वी करून ग्रॅज्युएशन करून जी बाहेर पडणारी मुलं आहेत त्यांना तिथे थोडं तरी रोजगारासाठी तरी तिथे प्राधान्य मिळावं ही माझी इच्छा आहे. कोकणातले राजकीय पक्ष, जे विविध पक्ष आहेत, विविध पक्षांचे नेते आहेत, ते कोकणातले प्रश्न सोडवण्यासाठी यशस्वी होत आहेत का? तुमचे प्रश्न ते सोडवत आहेत का? त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? नाही, यशस्वी होत नाही. त्याप्रमाणे जशी लोकांची इच्छा आहे त्याप्रमाणे ते प्रश्न सोडवत नाही. त्यांना हव्या त्या गरजा उपलब्ध करून देत नाही. ज्या सोयी आहेत ना त्या फक्त शहरातच आहेत, गावागावात पोहोचल्या नाही. त्यासाठी त्यांनी ती सोय गावात उपलब्ध.
नारायण राणे तसंही आधीही त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे, आताही करत आहे. सिंधुदुर्ग म्हणजे जेवढं पर्यटन स्थळ, जेवढं सिंधुदुर्गाची जेवढी ख्याती आहे ती त्यांच्यामुळेच आहे असं आम्हाला वाटतं. तर जेवढं त्यांनी आधी काम केलं आहे तेवढं त्यांनी आताही काम करावं असं आम्हाला वाटतं. महिलांसाठी त्यांनी जसं आता ओरोसमध्ये जेवढं त्यांनी हॉस्पिटल्स वगैरे असं खूप काही रोजगाराची संधी त्यांनी जशा आपल्या खूप काही कामांमधून दिली आहे तशी ते करतील अशी मला वाटते. असं मला वाटतंय ते करतीलच नक्कीच. एक कॉलेजवयीन विद्यार्थी म्हणून तुमच्या या राजकीय पक्षांच्या संघटनांकडनं किंवा राजकीय पक्षांकडनं काही अपेक्षा आहेत का? की कॉलेजचे काही प्रश्न असतील, विद्यापीठांचे काही प्रश्न असतील, तर हे काही प्रश्न तुम्ही आमच्या माध्यमातून तुमच्या लोकप्रतिनिधींपर्यंत, कारण आज येणाऱ्या इलेक्शनचे तुम्ही मतदार आहात, तुम्ही मतदान करणार आहात, तर ह्या राजकीय पक्षातल्या नेत्यांकडनं किंवा ह्या राजकीय पुढाऱ्यांकडनं कोणाला अपेक्षा, तुमच्या मागण्या काही आहेत का, किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर ते मी सांगू इच्छिता? कॉलेज आता आमचं संपत आलं, म्हणजे आम्ही आता लास्ट इयरला असलो तरी आमच्यानंतर आम्हाला बाहेर पडल्या रोजगार प्राप्त हवेत, यासाठी राजकीय नेत्यांनी पुढाकार घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. तसेच कॉलेजमध्ये विविध उपक्रमांनी मोठमोठे राबवले जातात, त्यासाठी त्यांनी मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे. तसेच आमच्या या तालुक्यात MPSC UPSCचे संस्था वगैरे नाही आहेत, ते आम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी उपलब्ध करून द्याव्यात, त्या आम्हाला खूप गरजेचं आहे. सध्या कोकण 10वी 12वी म्हणा प्रत्येक वेळी मुली पुढे आहे, परंतु MPSC UPSCचा जर रिझल्ट त्याचा बघितला तर जरी 10वी 12वीचा वर असला तरी MPSCसाठी ते खूप खालीवर आहे. जेवढं हवं तेवढं MPSCचा आणि UPSCचा अभ्यास नाही इथे. तर इथे जर शाखा ती कोणती पण सर्वात मोठी जर शाखा इथे निर्माण व्हावी ती फक्त MPSC UPSC, कारण त्याला सध्या प्राधान्य आहे. बँकिंग इन्शुरन्स असलं तरी MPSC ही जरा मोठी लेवल बोलली जाते सगळीजण. तर ती जर इथे संस्था जर मोठी झाली तर खरंच इकडच्या महिला ज्या खऱ्या अभ्यास करून ज्या पुढे होत आहेत त्या मुली त्या खरंच महाराष्ट्राचं नाव पुढे काढतील असं मला वाटतं. या मुलींकडनं सांगण्यात आलं आहे की कोकणातनं विधानसभेवर किंवा लोकसभेवर महिला प्रतिनिधींना काम करण्याची संधी आजपर्यंत मिळायला हवी होती, पण ती मिळालेली नाही आहे. मला ह्या युवतींना विचारायचं आहे की तुमच्यातल्या काही मुलींना वाटतंय का की विधानसभेवर आणि लोकसभेवर जावं, आपल्या कोकणची कन्या म्हणून नेतृत्व करावं असं तुमच्यातलं कोणाला वाटतंय का? आणि कोकणसाठी तुम्ही काम कराल का? सावंतवाडीमधल्या ह्या भारताच्या आधारस्तंभ असलेल्या युवती आहेत, त्यांनी आपली मतं आणि आपल्या भूमिका आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. रोजगार या कोकणामध्ये याव्या, जिल्ह्यात रोजगार निर्मिती व्हावी आणि त्यांचे प्रश्न मिटले जावेत. त्यांनी आपल्या मागण्या ज्या आहेत, आपल्या अपेक्षा ज्या राजकीय पुढाऱ्यांकडनं आहेत त्या पण मांडलेल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात त्या विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी जसं दिल्लीच्या तख्तावर देखील कोकणची कन्या राज्य करणार आहे असं त्यांनी ठाम विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. सिंधुदुर्ग लाईव्हसाठी विनायक गावस, सावंतवाडी. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक